नमस्कार, मी संदीप देसाई। बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी। मुंबई पुणे रेल्वे मार्गावरची वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे। जांबरुंग स्टेशनजवळ मालगाडीचे डबे घसरले आहेत आणि मंकी हिल ते जांबरुंग दरम्यान डबे घसरले आहेत आणि त्यामुळे आता वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे। मालगाडीचे डबे घसरलेले बाजूला करण्यात यश आलेलं आहे। पुण्याहून मुंबईकडे जाणारी रेल्वे सेवा मात्र अजूनही पूर्णपणे ठप्प आहे। मुंबई पुणे दरम्यानच्या अनेक ट्रेन रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्यामध्ये मुंबई पुणे इंद्रायणी एक्सप्रेस, इंटरसिटी एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे, तर डेक्कन एक्सप्रेस सुद्धा रद्द करण्यात आली आहे। लांब पल्ल्याच्या आपण बघितलं तर पुणे भुसावळ एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे। लांब पल्ल्याच्या गाड्या इगतपुरी मार्गे सुद्धा वळवण्यात आल्याची माहिती मिळते। आता जी सगळ्यात महत्वाची माहिती आहे, महत्वाची बातमी आपण बघतोय। मुंबई पुणे रेल्वे मार्गाची वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे। जांबरुंग स्टेशनजवळ मालगाडीचे डबे घसरलेत। मंकी हिल ते जांबरुंग दरम्यान हे डबे घसरलेले आहेत। मालगाडीचे घसरलेले डबे बाजूला करण्यामध्ये यश आले, मात्र वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे। अधिक माहिती घेऊयात, अनिश शेख आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत। अनिश, काय सांगशील? ठाकूरवाडी ते जांबरुंग दरम्यान आज 4 ते 4:30 दरम्यान मालगाडीचे डबे जे आहेत ते घसरल्याची घटना पहाटे घडलेली आहे। मिडल लाईन जी आहे ती सध्या क्लिअर करण्यात आलेली आहे। मिडल लाईनवरचा जो अडथळा आहे तो सध्या दूर करण्यात आलेला आहे, मात्र डाऊन मेन लाईन दुर्घटनाग्रस्त असल्याने ती लाईन अद्याप बंदच आहे। 4 ते 5 मालगाडीचे डबे आहेत ते पूर्णपणे उलटले असल्याची माहिती समोर येत आहे। अनेक एक्सप्रेस जे आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, तर काहींचा मार्गही वळवण्यात आलेला आहे। पावसाचं प्रमाण या भागात जास्त असल्याने ट्रॅकमध्ये गॅप पडून दुर्घटना घडली असावी असा अंदाज जे आहे प्रशासनाकडून वर्तवण्यात येत आहे। सध्या मिडल लाईन जी आहे ती क्लिअर केल्याने रेल्वे प्रशासनाकडून त्याची टेस्टिंग घेण्यात आलेली आहे। डाऊन मेन लाईन वरील मालगाडीचे घसरलेले डबे हटवण्यासाठी टूल व्हॅन म्हणजे एक स्पेशल ट्रेन जी आहे ती मागवण्यात आली आहे। जवळपास 200 ते 250 कर्मचारी या कामासाठी दाखल झालेले आहेत। अगदी अनिश, धन्यवाद तू दिलेली आहे संपूर्ण माहितीबद्दल। यानंतर पालघरची बातमी बघणार आहोत। पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू सफाळ या भागामध्ये रात्रभर अतिवृष्टी झालेली आहे। पालघर रेल्वे ट्रॅकवर पहाटे पाणी आलेलं होतं आणि त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या लांब पल्ल्यांच्या गाड्या आणि डहाणू उपनगरीय सेवेचं वेळापत्रक कोलमडलंय। पालघर डहाणू आणि सफाळेमध्ये अनेक भागामध्ये पाणी सुद्धा साचलेलं आहे। पालघरमध्ये काही खासगी शाळांनी सकाळच्या सत्रासाठी सुट्टी जाहीर केली आहे। सूर्या कंक्राटी नदीला पूर आलेला आहे। सफाळे घाटामध्ये दगडगोटे रस्त्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे। आपण बघतोय पालघर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे। अधिक माहिती घेऊयात, विजय राऊत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत। विजय, गेल्या 4 दिवसांनंतर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद जरी पाहायला मिळत असला तर दुसरी गोष्ट म्हणजे पश्चिम रेल्वे सेवा जी आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेली पाहायला मिळते। लांब पल्ल्याच्या गाड्या पण आहेत त्या देखील या ठिकाणी विस्कळीत झालेल्या पाहायला मिळतात। पालघर असेल, डहाणू असेल, सकाळ असेल, या ठिकाणी मध्यरात्रीपासूनच रेल्वे रुळावरती जे आहे पाणी यायला सुरुवात झाली होती, त्यामुळे गुडघाभर पाणी जे आहे सध्या आपल्याला विजेमध्ये पाहायला मिळत असेल की ट्रॅकवरती रेल्वे ट्रॅकवरती जे आहे ते पाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळते। अद्यापही पाऊस जो आहे तो दो कोसळतो। या ठिकाणी बऱ्याचशा भागात लाईट देखील गुल झालेली आहे, लाईटचा पत्ता देखील नाही गेला 2 दिवसापासून आणि बऱ्याच शाळेला सकाळपासून जे आहे सुट्टी देखील जाहीर करण्यात आलेली आहे। जीवन जे आहे पूर्णपणे या ठिकाणी विस्कळीत झालेलं पाहायला मिळते। संदीप, अगदी विजय धन्यवाद तू दिलेल्या आहे संपूर्ण माहितीबद्दल। आपण बघतोय पश्चिम रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलेलं आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये रात्रभर अतिवृष्टी झालेली आहे। हे दृश्य आपण बघतोय, या सगळ्यामध्ये आपल्याला अंदाज येईल की पालघरमध्ये किती मोठ्या प्रमाणावर पाऊस लागलेला आहे आणि पाणी सगळीकडे साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय। सूर्या असेल, कंत्राटी असेल, या नद्यांना पूर आल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय आणि पालघर रेल्वे ट्रॅकवर सुद्धा पाणी भरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळे वाहतूक कोलमडली आहे। आपण या दृश्यांमध्ये जर बघितलं तर प्लॅटफॉर्मच्या उंची एवढं पाणी या ट्रॅकवर साठलेलं आहे, त्यामुळे या सगळ्याचा परिणाम पश्चिम रेल्वेच्या वाहतुकीवर झालेला पाहायला मिळतोय। त्यानंतर मध्य रेल्वेच्या वाहतुकीसंदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते। पावसामुळे मध्य रेल्वे उशिरानं धावते आहे। मध्य रेल्वे 15 ते 20 मिनिटं उशिरानं धावते आहे कारण कल्याण, ठाणे, बदलापूर या भागामध्ये मुसळधार पाऊस पडतोय। आपण बघतोय मुंबई आणि उपनगरांमध्ये जोरदार पाऊस पडायला लागलेला आहे। काही वेळापूर्वी आपण बघितलं पालघरमध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे आणि आता मध्य रेल्वेसुद्धा या सगळ्यामुळे प्रभावित झालेली पाहायला मिळते कारण ठाणे, कल्याण, बदलापूर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडायला लागलेला आहे आणि त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक 15 ते 20 मिनिटांना उशिरानं होताना पाहायला मिळते आहे।
त्यामुळे आज सोमवार आहे, ऑफिसला जायची धावपळ असते. सकाळचे 8 वाजून गेलेले आहेत आणि आता मध्य रेल्वेची वाहतूक 15 ते 20 मिनिटांनी उशिरा होते आणि त्याचबरोबर पश्चिम रेल्वेची सुद्धा वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. अधिक माहिती घेऊयात. प्रदीप भणगे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रदीप, काय सांगतील वाहतुकीबद्दल आणि उपनगरांमध्ये पाऊस कसा आहे? उपनगरांमध्ये पाऊस हा धुवाधार आहे. सकाळपासून जर बघितलं तर ठाण्याच्या पलीकडे हा पाऊस जोरदार पडतोय. जर आपण जर मध्य रेल्वे तर बघितलं तर मध्य रेल्वे ही 10 ते 12 मिनिटांनी उशिराने आहे. आताच जी मिळालेली माहिती आहे, माटुंगा जवळ जे रेल्वे ट्रॅक आहे, या रेल्वे ट्रॅकवरती सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे मध्य रेल्वेवर परिणाम झालेला आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर डाऊन साईडच्या जी वाहतूक आहे ही सुद्धा 10 ते 12 मिनिटांनी उशिराने आहे. खोपोली कर्जत मार्ग या मार्गावर झाड पडल्याची माहिती मिळाली आहे अशी प्रवाशांनी माहिती आपल्याला दिलेली आहे. अनाऊन्समेंट होत आहे असं सुद्धा प्रवाशांचं मत आहे. मात्र रेल्वेकडून अधिकृत ही कुठली माहिती दिलेली नाही. जर आपण बघितलं तर मुंबईकडे जाणारी जी वाहतूक आहे ही पाणी साचल्यामुळे आणि जो मालगाडी घसरली डाऊन साईडला पुणे, त्याचा बंचिंग झाल्यामुळे 10 ते 12 मिनिटं उशिराने आहे. अगदी प्रदीप, धन्यवाद तू दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की उपनगरांमध्ये सुद्धा धुवाधार पाऊसाला सुरुवात झालेली आहे. काल ठाणे असेल, कल्याण, बदलापूर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय आणि या सगळ्याचा परिणाम जो आहे तो मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर झालेला पाहायला मिळतोय. यानंतर मुंबईतली आपण ब्रेकिंग बघणार आहोत. चेंबूरमध्ये मुसळधार पाऊस पडायला लागलेला आहे. मुंबईमध्ये सर्वत्र जोरदार पाऊस पडतोय. सगळीकडेच धुवाधार पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये जोरदार पावसाला मुसळधार पाऊस पडायला लागलेला आहे. रस्त्यांवर, रेल्वे ट्रॅकवर सगळीकडे पाणी तुंबायला लागलेलं आहे आणि या सगळ्यामुळे मुंबई प्रभावित झाली आहे. मुंबईचा वेग सोमवारी सकाळीच आज मंदावलेला पाहायला मिळतोय. तर उपनगरांमध्ये काही शाळांनी या पावसाला बघून पहिल्या सत्रामध्ये सुट्टी दिल्याची सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. ही दृश्य आपण बघतोय मुंबईमध्ये कशा पद्धतीनं पाऊस आहे. 8:10 मिनिटं झालेली आहेत तरी सुद्धा मुंबईतली जी दृश्यमानता आहे ती पूर्णपणे नाही आहे. अंधारून आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सगळीकडे सकाळी 6 जेवढा उजेड असतो त्याच पद्धतीचा उजेड 8:15 सुद्धा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे मुंबईमध्ये किती जोरदार पाऊस आहे याचा अंदाज आपल्याला येईल. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, आपण बघतोय मुंबईमध्ये जोरदार पाऊस आहे, अंधारून आलेला आहे सगळीकडनं, काय सांगतील या सगळ्याबद्दल? संदीप, मी आता मुंबईतील हिंदमाता परिसराच्या आसपास भागामध्ये आहे. ही जर दृश्य पाहिली तर आपल्याला वाटेल की मुंबईची ही मिठी नदी आहे की काय. एकतर मिठी नदी अत्यंत घाण आहे, तसंच पद्धतीचं घाण पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. एका पद्धती जर पाहिलं तर पूर्णतः ज्या गाड्या आहेत त्या अडकलेल्या, अडकून पडलेली आहे. ऑडीसारखी कोट्यवधी किमतीची गाडी मधीच बंद पडल्यामुळे त्याच्या मागे गाड्यांच्या रांगा आपण पाहत आहात. हेच दृश्य जर असंच राहिलं पावसाचं सलग तर मुंबईकरांचे मात्र सोमवारी प्रचंड हाल होणार आहेत हे सांगण्याची गरज नाही आहे. कारण की हे दृश्य सगळे बोलके आहेत. कुलाबा वेधशाळेच्या अंदाजानुसार आज दिवसभर मुंबईतील काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे, तर काही भागांमध्ये पाऊस पडेल असं सांगितलेलं आहे. जर पाहिलं तर पहाटे 4 मुंबई उपनगर आणि मुंबई शहरमध्ये पाऊस होत आहे. आपण जर दृश्य पाहिले तर सकाळी 8:15 लाईव्ह दृश्य आहेत, पण लाईट हेडलाईट्स लावून जाण्याची वेळ आलेली आहे. कारण की इतका अंधारून आलेला आहे, पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे, काळोख पडल्यासारखी परिस्थिती आहे आणि मुसळधार पावसाची सगळी जी दृश्य या भागांमध्ये दिसत आहे त्याच्यामुळे झालेली वाताहत पूर्ण दिसती आहे. एकूण जर पाहिलं तर स्कूल बसेस सुद्धा देखील या भागामध्ये आपण पाहताय. सगळ्या बसेस असतील, बेस बसेस असतील, मालवाहतुकीच्या गाड्या असतील या आहेत. दुसऱ्या बाजूला उजव्या हाताला माझ्या जर पाहिलं तर दुचाकी वाहनांची पाण्याची पातळी आपल्याला दर्शवते. हे दुचाकी वाहनं आहेत, हे पार्किंगला इथं लावलेले आहेत आणि काही भागांमध्ये जर दृश्य पाहिली तर गाड्या अशा बंद पडलेल्या आहेत. लोक मात्र चालत ढकलत गाडी घेऊन जात आहेत. मुंबईकरांचे अतोनात हाल आता सुरू झालेले आहेत. एका बाजूला लोकल बंद पडत आहेत, दुसऱ्या बाजूला मुसळधार पाऊस सुरू आहे. मुंबईमध्ये मुंबईकरांसाठी सोमवार जो कामाचा दिवस आहे त्याच दिवशी मुंबईकरांची प्रचंड हाल होणं हे आता निश्चित आहे जवळपास. कारण की पावसाचा जोर कमी होताना दिसत नाही. या पहाटेपासून जो पाऊस होता तोच सलग पाऊस दिसत आहे. जर आपण ही दृश्य पाहिली तर बेस बसेस आणि त्याच्या मागे शिवनेरी जी बस आहे ती पाण्यामध्ये किती गेलेली आहे याच्यावरनं साधारणतः पाण्याचा अंदाज या भागांमध्ये येतोय. जर पाहिलं तर हे दुचाकी वाहनच दिसत आहेत. हे आपली दृश्य जर पाहिली तर साधारणतः कमरे एवढी पाणी जे आहे ते या भागांमध्ये साचलेलं आहे. संदीप, सगळ्या लोकांचे हाल या भागांमधून आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड महत्वाचा रोड आहे जो CST ला हा जोडला जातो.
एकतर ईस्टर्न फ्रीवे जरी झाला असला तरी अनेक जण या महत्वाच्या मार्गावरून लोक येत असतात जात असतात. आत्ता मात्र ही जी दृश्य आहेत ती जर पाहिली तर मुंबईकरांचे हाल आहेत. बीएमसी आणि राज्य सरकारचा दावा किती फेल आहे हे काही तासामध्ये पडलेल्या पावसावरून दिसून येतं. संदीप, अगदी सागर, मोठ्या प्रमाणावर पाऊस पडायला लागलेला आहे. पुन्हा एकदा हिंदमाता परिसरातल्या सगळ्या पाण्याची अवस्था दाखवशील, काय परिस्थिती आहे तिथं? संदीप, हे माझ्या पाठीमागची ही दृश्य जर पाहिली तर हिंदमाता चौक दिसत आहे. या भागांमध्ये जर पाहिलं तर ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांच्या ज्या बंद पडलेल्या आहेत त्याच्यावरून हे दृश्य आपण अंदाज घेऊ शकता. साधारणतः कमरेच्या वर पाणी इथे साचलेलं आहे. पाण्याचं इथून वॉटर लॉगिंगच होत नाही, या पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे त्यात दुसऱ्या बाजूला पाऊस सतत पडत आहे. यामुळे या भागामध्ये वाहतूक पूर्णतः तूर्तास तरी बंद केल्याचं दिसून येतं. इथून कोणत्याही गाड्या तूर्तास तरी जात नाही. दृश्य आहे ते चेंबूर या भागाकडून येणाऱ्या वाहतुकींच्या गाड्यांच्या रांगा. या भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड आहे इथे लागलेला दिसून येतात. याचं कारण आहे की मधी पाण्यांमध्ये गाड्या बंद पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होताना दिसतीये. दुसऱ्या बाजूला माझ्या पाठीमागे जर दृश्य पाहिलं तर एल्फिस्टन केएमचा जो चौक आहे त्या भागातील कडे जाणारा हा रस्ता आहे, तेथील ही दृश्य आहेत. लोक सकाळी कामाच्या निमित्ताने बाहेर पडलेले आहेत पण त्यांचे हाल होत आहेत. आपण जर ही दृश्य पाहिली तर ऑडी गाडी बंद पडलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्या मागे जे बेस असतील किंवा इतर शाळेच्या स्कूल बसेस आहेत त्या देखील बंद पडल्या आहेत. लोक मध्ये अडकून पडलेले आहेत, ते बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहेत बेसमधून किंवा अशा भागातून. दुसऱ्या बाजूला सीएसटीकडून दादर परिसराकडे किंवा चेंबूरकडे जाणारा जो रस्ता आहे तो देखील धीम्या गतीने आहे. एकूण जर पाहिलं तर या भागामध्ये थोडा जरी पाऊस पडला तर पाणी मोठ्या प्रमाणात साचतं ही वस्तुस्थिती आहे. हे गेले कित्येक वर्ष प्रसारमाध्यमं वारंवार टीका करून देखील राज्य सरकार आणि मुंबई महापालिका दावा करत राहतं की पाणी यावर्षी साचणार नाही, पण वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. पाऊस होतो, पाणी साचतं, प्रशासन तोपर्यंत फक्त काहीतरी गोडदो काहीतरी छोटं मोठं मोडकं तोडकं उत्तर देतं, पण वस्तुस्थिती मात्र पाणी कायम साचत राहते. किती जरी प्रयत्न केले, आता मुंबईमध्ये जर पाहिलं तर पहाटे साधारणतः 4:30-5 वाजल्यापासून नंतर पाऊस सुरू होता. गेल्या काही तासांमध्ये मुसळधार पाऊस झाला. आत्ता थोडासा पावसाचा जो गती आहे तो कमी झालेली आहे ही वस्तुस्थिती आहे. पण लोकांची ही जर दृश्य पाहिली तर आपल्याला अंदाज येतोय की लोकांना प्रत्येकांना कामाला जायचं आहे. सोमवार हा कामाचा दिवस असतो, पहिला आठवड्याचा पहिला दिवस असल्यामुळे लोकांना बाहेर पडावंच लागणं त्यांचा नाईलाज आहे. पण मुंबईकरांचे हाल यामुळे होत आहेत. ही जी दृश्य आहेत हे आपण साधारणतः संदीप जर पाहत असाल तर त्यावरनं अंदाज येतोय की पाणी किती मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे. त्यातून लोक बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहेत. मोठमोठ्या गाड्या आहेत त्या कशा तरी निघत आहेत, पण दुचाकी वाहनं आणि जे लोक छोट्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्या मधी पावसांमध्ये जर बंद पडल्या तर मात्र लोकांचे हाल होत आहेत. मुंबईकर प्रयत्न करत आहेत की यातून सुद्धा त्यांच्या कामाच्या ठिकाणी जाणं किंवा त्यांना जिथे जायचं आहे, सकाळी लहान मुलं असतील त्यांना शाळेला जायचं आहे, काही जणांना कामानिमित्त नोकरीच्या ठिकाणी जायचं आहे, काही जणांना व्यवसायासाठी स्वतःच्या दुकाने आहेत त्या ठिकाणी जायचं आहे, त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहेत. पण एकूण जर पाहिलं तर मुंबईकरांचे हाल सोमवारी पहिला दिवस जो आहे आठवड्याचा त्याला झालेला आहे. मुंबईमध्ये पाऊस सतत सुरू आहे. सागर, तू आमच्यासोबत असाच राहा. आपण बघतोय मुंबईतली दृश्य आणि मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. हिंदमाता असेल किंवा सायन परिसर असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सकल भागामध्ये पाणी तुंबायला सुरुवात झालेली आहे. आपण काही वेळापूर्वी हिंदमाताची दृश्य बघत होतो. ही हायवेवरची दृश्य आहेत, दृश्यमानता सुद्धा कमी पाहायला मिळते. तर प्रत्येक रस्त्यावर आणि सकल भागामध्ये पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ही दृश्य आपण जर बघितली तर पावसाचा जोर आता दादर परिसरामध्ये थोडासा कमी आलेला आहे, पण पाणी तुंबलेलं आहे हिंदमाता परिसरामध्ये आणि त्यामध्ये जे कार बंद पडल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीचा सुद्धा सामना करावा लागतोय. बाजूनं मोठमोठ्या गाड्या ज्या आहेत त्या काढाव्या लागतात आणि त्यासाठी चालकांना सुद्धा कसरत करावी लागते. ही जर दृश्य आपण बघितली तर 8:15 वाजलेले आहेत आणि त्यावेळेला सुद्धा हेडलाईट लावून लोकांना गाडीचा प्रवास करावा लागतोय. या दोन्ही दृश्यांमध्ये आपण बघितलं, ही सायनची दृश्य आहेत एका बाजूला, सायनमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी तुंबलेलं पाहायला मिळतंय सकल भागामध्ये. तर दुसऱ्या बाजूला आपण बघतोय हिंदमाता परिसरावर. हिंदमाता परिसरामध्ये यावेळेला पाणी तुंबणार नाही असा दावा केलेला होता महापालिका आणि महापौरांनी, मात्र महापालिकेचा हा दावा पुन्हा एकदा फोलटरलेला आहे. पाऊस मोठ्या प्रमाणावर आहे, पण पाणी साचण्याचं प्रमाण जर तुम्ही बघितलं तर गुडघाभरापेक्षा वरती पाणी गेलेलं आहे आणि मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. वाहतूक कोंडी झालेली आहे आणि
ट्रॅफिक जॅमचा सामना या सगळ्या प्रवासामध्ये लोकांना करावा लागतोय. बाईक यातनं चालवणं कठीण होत आहे आणि त्यामुळे धक्का मारत गाड्या मोटरसायकल घेऊन जायची वेळ प्रवाशांवर आली आहे. मुंबईतल्या सगळ्या पावसाचे आणि राज्यभरातल्या सगळ्या पावसाचे अपडेट आपण जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.